क्षणाची तुम्हाला सर्वांना उत्कंठा होती, तो क्षण मात्र जवळ येऊन ठेपलाय. अंतिम लढत ग्रँड फिनाले विठ्ठलवाडी प्रीमियर लीग पहिल्या पर्वाची अंतिम लढत आपण पाहतोय. एका बाजूला टीम विठ्ठलाई कृपा इलेवन, त्यांच्या विरोधात आबा स्मृती इलेवन. अंतिम लढत होईल सुरुवात मॅचला. पहिला चेंडू शिवाजी यादव बॉस आणि फलंदाजी मार्कवर सुनील आणि त्यांच्या साथीला संतोष. सुनील बापू यांच्यासाठी पहिला चेंडू अगदी वेगवान चेंडू, चेंडूने अतिरिक्त उसळी घेतली आहे, कोणती धाव प्राप्त होणार नाहीये. अगदी या निर्धाव चेंडूने मात्र या अंतिम लढतीची सुरुवात होते. याचसाठी केला होता टास की शेवटचा क्षण गोड व्हावा. अगदी शेवटचा क्षण कोणासाठी गोड होईल आणि कोणत्या संघाचा मात्र आज दबदबा राहील, कोणाच्या नावाची चर्चा केली जाईल, कोणता संघ आज करंडक उंचावेल, कोण होईल पहिल्या पर्वाचा मानकरी, ठरवणारी ही लढत ग्रँड फिनाले. अगदी ऑन साइडला फटका सजवलाय घोषांकी क्षेत्रामध्ये चेंडू जात असताना. एक धाव शिवाज यादव बॉस यांनी मात्र या स्पर्धा गाजवली आहे. आज त्यांच्या विरोधात सुनील बापू आणि त्यांच्या साथीला संतोष. मॅन्डेटरी पॉवर प्लेचा पहिलं षटक प्रगतीपथावर असताना अगदी ज्या स्पर्धेची ज्या सामन्याची संपूर्ण विठ्ठलवाडी गावाने वाट पाहिली आहे ती स्पर्धा आणि ती लढत आज आपल्या भेटीला आली आहे. अंतिम लढत महाअंतिम सोहळा. टीम एकमेकांच्या विरोधात विठ्ठलाई कृपा इलेवन, त्यांच्या विरोधात आबा स्मृती इलेवन. कोण होईल या पहिल्या करंडकाचा मानकरी, कोण होईल पहिल्या प्रीमियर लीग मधील मालिकावीर खेळाडू. ऑन साइड ला अगदी फटका खेळलाय. एक धाव पूर्ण केली जाईल या सिंगलने. मात्र आबा स्ट्राईक रोटेट करत असताना संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली आहे दोन. ज्या प्रकारे ही लढत पाहायला मिळाली संपूर्ण स्पर्धा, अगदी एका सामन्यामध्ये दोन सुपर ओव्हर आणि बॉल आउट, काय पाहिजे अजून प्रेक्षकांना. अगदी प्रेक्षक देखील मंत्रमुग्ध झाले त्या स्पर्धेचा अनुभव घेऊन. कौतुक करावं लागेल संपूर्ण आयोजन कमिटीचं आणि संघर्ष ग्रुप विठ्ठलवाडी यांचं. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, गुडलेंदा चेंडू हिट झाला. फलंदाज आणि यष्टीरक्षक दोघांना बीट करून चेंडू घोषांकी क्षेत्रामध्ये जात असताना अगदी ज्या प्रकारची ही स्पर्धा अनुभवली आहे, प्रत्येक खेळाडूने ही स्पर्धा एन्जॉय केली आहे. प्रत्येक मान्यवर अगदी स्पर्धेला उपस्थित राहिले आहेत आणि प्रेक्षकांनी देखील स्पर्धा एन्जॉय केली आहे. जे प्रेक्षक अगदी त्या पडद्यावर पाय ठेवले, प्लीज जरा पाय काढा, पाय जरा वरती करा, थोडेसे मागे सरका. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म पुल गॅपमध्ये चेंडू खेळलाय. स्क्वेअर लेग आहे डीपला. एक धाव पूर्ण केली जाईल. खातं उघडलं जात आहे. संतोष यांचं एक सिंगल धाव संघाच्या धावसंख्येमध्ये जोडली जाईल. या सिंगलच्या जोरावर टीमची धावसंख्या धावफलकावर चार. अगदी अंतिम लढत आज मात्र कोणता संघ जिंकेल चर्चा ही नेहमी विजेत्याची केली जाते. आज मात्र कोणाचा स्टेटस व्हॉट्सअपला असेल, कोणाचा स्टेटस इंस्टाग्रामला असेल, कोणाचा स्टेटस फेसबुकला असेल हे मात्र पाहिजे. कारण की दुसऱ्या नंबरला जास्त सहसा विचारला जात नाही, लक्षात राहतो तो नेहमी पहिला नंबर. आणि पहिला नंबर कोणाचा असेल? चैतन्य जाधव गुणसंख्या लेखन म्हणून काम करत असताना वेगवान चेंडू हाताळण्याचा प्रयत्न. दिशा अगदी चुकीची आहे. व्हाईट बॉल डाऊन द लेग साईड. अगदी ज्या प्रकारे या स्पर्धेची आतुरता होती प्रत्येकाला, प्रत्येकाने मात्र या स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटलाय. अगदी ज्या प्रकारे आयोजन केलं कमी वेळेमध्ये कमी दिवसांमध्ये दिमागदार आयोजन. लॉफ्ट केलाय चेंडू हवेत, जेलची संधी असेल. अगदी चेंडू घोषांकी क्षेत्रामध्ये मार्गस्थ होत असताना एक धाव प्राप्त होईल. पंच वंडी अगदी पहिल्या षटकाचे होते सांगता. पहिल्या षटकाखेर टीम आबा स्मृती इलेवन, बिनगडी बाद सहा. अगदी गौरवशाली परंपरा, गौरवशाली इतिहासातील ही स्पर्धा पहिलं पर्व. आणि पहिल्या पर्वामध्ये काय स्पर्धा पाहायला मिळाली, अगदी प्रेक्षकांनी सामन्यामध्ये प्रेक्षकांनी एन्जॉय केलं. अगदी काही प्रेक्षक येऊन सेल्फी काढत होते, काही प्रेक्षक येऊन आपल्या आवडत्या खेळाडूंना हात मिळवत होते. जेवढा सामना खेळाडूंनी एन्जॉय केला त्याच्यापेक्षा डबल सामना प्रेक्षकांनी एन्जॉय केला. आणि त्यानंतर जर पाहिलं तर मान्यवरांनी देखील स्पर्धा एन्जॉय केली सर. आणि दोन सुपर ओव्हर आणि एक बॉल आउट, अजून काय पाहिजे? मी तर म्हणेन डोळ्यांचं पाळणं फेडलंय या स्पर्धेने. षटक क्रमांक दोन सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर सुशांत. सुशांत आले आहेत. अगदी सुशांत यांना देखील चांगली गोलंदाजी करावी लागेल. चांगला टप्पा
पकड़ावा लागेल। तुम्ही ज्या वेळेला टप्प्यावर गोलंदाजी करता आपल्या संघाला विजय मिळवून देण्याचा प्रयत्न, हलक्या हाताने चेंडू ढकललाय, एस्टा कव्हर आहे ती साइड वर्तुळाच्या आतमध्ये। क्षेत्ररक्षण करत असताना संतोष जाधव, आज मात्र सचिन जाधव यांची चर्चा केली जाईल, कारण आबा स्मृती इलेव्हन हा संघ बॉल आउट मध्ये सचिन जाधव यांनी एक चेंडू स्टंपला हिट केला, एस्टांचा वेध घेतला, त्यामुळे आज ते अंतिम फेरीमध्ये खेळत आहेत। आणि या क्रिकेटमध्ये असं असतं, कधी कधी तुम्हाला एक चेंडू स्पर्धेमध्ये घेऊन येतो आणि कधी कधी एक चेंडू तुम्हाला घरी पण घेऊन जातो। हे आहे क्रिकेट, अगदी सर्व छोटे छोटे खेळाडू एन्जॉय करतायत। अगदी या छोट्या खेळाडू जरा अंतिम सामना चालू झालाय, वेगवान चेंडू हाताळण्याचा प्रयत्न डावखुऱ्या हातासाठी, हा मात्र इनकटर अगदी व्हाइट बॉल। उजव्या हाताच्या फलंदाजाला हा चांगला चेंडू होता, परंतु ज्या वेळेला डावखुऱ्या हाताचा फलंदाज येतो त्यावेळेला तुम्हाला तुमची दिशा बदलावी लागते, आणि जर तुम्ही तुमची दिशा नाही बदलली ना तर तुमच्या संघाची दशा मात्र बदलते, जर तुमच्या संघाची दशा बदलली तर मात्र घरी। हसतायत अगदी छोटे छोटे खेळाडू आहेत विठ्ठलवाडी गावचे, आणि त्यांचा देखील महत्त्वाचं योगदान राहिलंय खोदून काढण्याचा प्रयत्न। अगदी चेंडू पडल्यानंतर थोडासा राईज झाला, डीप झाला, डॉट बॉल। अंतिम लढत आपण अनुभवताय, एका बाजूला आबा स्मृती इलेव्हन, त्यांच्या विरोधात विठ्ठलाई कृपा इलेव्हन। मोठा स्कॅम घडलाय आज काही वेळापूर्वी आमच्या सोबत देखील, आणि अगदी आज धुळीवंदनाचा दिवस आहे, काय एन्जॉय केलं प्रत्येकाने, रंग उधळलेत। बॅकफुटला जाऊन कट केलाय चेंडू, अगदी घोषांकित क्षेत्रामध्ये जाईल। एक धाव, एका एका धावेने धावसंख्या पुढे जात असताना धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली, अर्थातच 9 धावा, 1.3 चेंडूचा खेळ झालाय, आणि या 1.3 चेंडूच्या अखेर आबा स्मृती इलेव्हन बिनगडी बाद 9। आज संध्याकाळच्या सत्रामध्ये ही अंतिम लढत, शॉटम पुल, चेंडू अगदी डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार होईल, गुल, चौकार। फलंदाज सुनील बापू, अगदी बापू यांनी आजचा दिवस गाजवलाय। आज मात्र बापू यांचा इंटरव्ह्यू घ्यावा लागेल, कारण की जर त्यांचं पाहिलं तर वय अगदी मास्टर क्रिकेटर आहेत, 4 चेंडूंचा खेळ झालाय, परंतु बापू यांनी ज्या प्रकारचे फलंदाजी केली ना, आज तुम्ही सगळ्या छोट्या खेळाडूंनी त्यांना जाऊन कानमंत्र घ्या की कसं खेळायचं, कसं क्रिकेटमध्ये सामन्यामध्ये खेळावं लागेल। अगदी ज्या प्रकारे खेळ केलाय टीम आबा स्मृती इलेव्हन, त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे। मॅच बॉल आलाय पंच कुमार अमर कदम, मॅच चेंडू आलाय घ्या। अगदी सर्वांना होळीच्या आणि धुळीवंदनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि रंगमय शुभेच्छा, तरी आज तुम्ही रंग जरा लावून या, अंतिम सामना आहे, झाल्यानंतर रंग उधळावे लागतील, प्रत्येकाने रंगबिरंगी रंग उधळा। हे छोटे छोटे सर्व खेळाडू आहेत, एकमेकांना रंग लावा, घरी जाऊन काय रंग लावायला भेटेल नाही भेटेल, परंतु ही अंतिम लढत अगदी आपण पाहतोय। शॉट ऑन पोल, अगदी फ्लॅट पद्धतीचा फटका मारला, फ्लॅट स्ट्रोक, एक धाव पूर्ण केली जाईल, दुहेरीचा प्रयत्न होईल का, दुहेरीसाठी पलटले, धावची संधी असेल, फेकी थोडीशी खराब पाहायला मिळते, अगदी फेकी खराब, क्षेत्ररक्षण चांगलं नाही होत आहे। शिव जाधव बॉस आणि त्यांच्या अगदी बॅकअप पहा, विनोद जाधव त्यांचे बंधुराज, आणि या क्रिकेटमध्ये तुम्हाला बॅकअप असणं गरजेचं आहे, कारण जर तुमच्याकडे नसेल ना बॅकअप तर करावं लागतं बॅकअप, बॅकअप नसेल करायचं तर बॅकअप पाहिजे। अगदी हसत आहेत खेळाडू, समर्थ जाधव आहेत आमच्या बाजूला, अगदी छोटे छोटे खेळाडू। डाऊन द लेग साईड चेंडू अगदी वेगळ्या धाटणीचा टाकण्याचा प्रयत्न, अगदी छोट्या छोट्या मुलांचे देखील आम्ही इंटरव्ह्यू घेतले, काही काही मधून वेगळं पाहायला मिळालं, कोणाचे पाडे 5 पर्यंत पाडतायत, कोणाचे 10, कोणाचे 15, कोणाचे 17, कोणाचे 19, 19 पुढे कोण गेलं नाही अद्याप, ते जायला पाहिजे, पुढच्या पर्वामध्ये 30 पर्यंत पोहोचाल हीच अपेक्षा, 30 पर्यंत पाडे पाठ करा सर्वांनी, दुसऱ्या 17 पर्यंत संघाची धावसंख्या 16। ऑन साईडला लॉफ्ट केलाय, ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, चेंडू करतोय हवाई सफर, फलंदाज बापू यांच्या बॅट मधून विठ्ठलवाडी प्रीमियर लीगचा धमाका षटकार, आणि या षटकाराने दुसऱ्या षटकाची होते सांगता, सुशांत यांच्यावर केलंय आक्रमण, 2 षटकाखेर, आबा स्मृती इलेव्हन बिनगडी बाद 22। काय फटका सजवलाय, अगदी तुम्हाला जर हा सामना जिंकायचा असेल तर तुम्हाला 85 पर्यंत मजल मारावी लागेल, दुसऱ्या डावामध्ये बॉस आहेत, आणि जर बॉस यांची बॅट चालली
तर मात्र होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाहीये, कारण या खेळाडूने पाटण तालुका क्रिकेट गाजवले आज मात्र आपल्या गावची प्रीमियर लीग खेळत असताना। 22 बिनगडी बाद 22 दोन षटकांची होते सांगता टीम आबा स्मृती 11 त्यांच्या विरोधात विठ्ठलाई कृपा 11। अगदी विठ्ठलाई देवीच्या नावाने खेळतोय हा संघ आणि देवीची कृपा राहिली या संघावर, या संघावर नाही मी तर म्हणेन प्रत्येक संघावर, प्रत्येक गावकऱ्यावर, प्रत्येक ग्रामस्थावर आणि प्रत्येक छोट्या मोठ्या मुलांवर विठ्ठलाई देवीची कृपा राहिली आहे आणि ती अखंड राहील। ऑन साईडला खेळ फटका सजवायचा होता, एक धाव अगदी लेग बाईज स्वरूपात दिली जाईल, पंच कुमार अमर कदम लेग बाईज वगैरे दिलं तरी चालेल आम्हाला, अगदी आम्ही त्याप्रमाणे गुणसंख्या लेखन अगदी करत असताना चैतन्य जाधव आणि या स्पर्धेचा आनंद अगदी प्रत्येक प्रेक्षक घेतोय, आमच्या माता भगिनी देखील आनंद घेत आहेत या स्पर्धेचा। शॉट ऑन पोल, चेंडू डीप स्क्वेअर लेग, सीमा रेषा पार जाईल, षटकार येतोय, फलंदाज संतोष यांच्या बॅट मधून विस्फोटक षटकार आणि या भाऊ भाऊ आमने सामने आहेत, एका बाजूला संतोष आणि त्यांच्या विरोधात सुभाष, अगदी छोट्या भावावर केले आक्रमण, म्हणजे काय तर घरी मोठा भाऊ आपल्याला ऐकवतो आणि मैदानात देखील येऊन मारतोय, म्हणजेच काय तर लहानपणी मोठ्या भावाचा खूप मार खाल्ला असेल तुम्ही आम्ही सगळ्यांनी, जे छोटे आहेत त्यांना माहित आहे अगदी मोठ्या भावाचं प्रत्येक वेळेला ऐकावं लागतं आणि मैदानामध्ये देखील मोठा भाऊ हवी ठरेल का, जेलची संधी असेल, छोट्या भावाने प्रत्युत्तर दिलंय, जेल बाद मोये मोये, अगदी जेल सोडलाय, काय घडलंय अगदी अंतिम सामन्यामध्ये तुम्ही अशा चुका नाही करू शकत, छोटा भाऊ बोलत असेल काय यार मी मोठ्या भावाला बात करायचं, एक संधी निर्माण केली संधी गमावली आहे अगदी। अगदी वाईट बॉल आलाय, गोलंदाज सुभाष यांनी डोक्याला हात लावलाय, अगदी झेल झाला असता आणि झेल व्हायला पाहिजे, क्रिकेटमध्ये म्हटलं जातं पकडा कॅच जिंका क्रिकेटची मॅच, आणि जर तुम्ही जर झेल सोडलात ना तर तुम्ही मॅच आणि करंडक देखील सोडलाय, जर तुम्हाला हा पहिला करंडक जिंकायचा असेल तर मेहनत करावी लागेल, कारण आयुष्य असं अथवा क्रिकेट मेहनतीशिवाय काहीच मिळत नाही हे सत्य आहे। कोधून काढण्याचा प्रयत्न, बॅटची आतली कडा, चेंडूने घेतले यष्ट्यांचा वेध, काढले फलंदाजाची काठी, छोट्या भावाने सांगितले अगदी मी मोठ्या भावाला बात केले, आज मात्र घरी जाऊन ऐकावं लागेल ती वेगळी गोष्ट, परंतु फलंदाज मात्र छोटा भाऊ सरस ठरलाय, फलंदाज बाद। हा क्रिकेटचा खेळ आहे, एखादी गोष्ट आपण गमतीने बोलतो त्यामुळे तुम्ही सहसा सिरियसली घेऊ नका, परंतु छोटे भाऊ असतात ना त्यांना माहीत आहे घरात मोठा भाऊ खूप कामं करून घेतो, छोटा हे आण ते आण हे कर ते कर, कधी कधी छोट्या भावाला सांगेल की माझा अभ्यास पण करून दे, अगदी गृहपाठ करून दे, असं होतं आणि ती मजा असते बालपणामध्ये, ते दिवस प्रत्येकाने एन्जॉय केलेत आणि मी तर म्हणेन प्रत्येकाने आयुष्याचा आनंद घ्यायचा आहे, कारण आज गेलेला दिवस उद्या येणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही आनंद घ्या, कारण आजचा दिवस हा उद्याचा दिवस सारखा नसतो, त्यामुळे प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या। नवीन बॉल, नवीन फलंदाज सचिन जाधव ऑन साईडला, अगदी जमिनीलगत फटका सजवलाय, ऑन ड्राईव्ह पाहतोय आपण, डीपला आहे काऊ कॉर्नर, एक धाव पूर्ण केली जाईल, चांगलं क्षेत्ररक्षण डीपला आणि फलंदाज धाव बाद, अगदी काही क्षणामध्ये इथे नजर चुकली आणि दुर्घटना झाली, क्रिकेटमध्ये तुम्हाला नेहमी तत्पर असावं लागतं, जर तुम्ही थोडासा जरी गलतानपणा दाखवलात ना तर त्याचं नुकसान तुम्हाला मात्र नक्कीच बसतं हे आपण पाहिलंय, आणि टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली आहे अर्थातच 32-2। सुभाष यांनी अद्याप चांगलं षटक हाताळलंय, सुभाष जाधव नवीन फलंदाज, अजय जाधव अगदी बापू आहेत स्ट्राईकला, शेवटचा चेंडू ऑन साईडला लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक आहेत दूरवर राहतील, क्रिकेटमध्ये फुटबॉलचं प्रदर्शन करत असताना होते चुकी, चेंडू जाईल सीमा पार, मिळतील धावा चार, येतोय चौकार, या चौकाराने तिसऱ्या षटकाची होते सांगता तीन षटकाखेर, टीम अबस्मृती 11-36, तीन षटकाखेर 36 म्हणजेच काय तर ज्याला 12चा पाठापाठ येत असेल त्याने सांगायचं, तीन षटकांचा खेळ झालाय 36 धावा धावफलकावर, म्हणजे किती धावांची सरासरी, तीन षटकामध्ये धावा झाल्या 36 म्हणजे एका षटकामध्ये धावा किती आल्या, सगळ्या छोट्या मुलांनी सांगायचं उत्तर किती धावांची असेल सरासरी, एका षटकामध्ये धावा किती आल्यात,
बारा बरोबर म्हणजे 12 ची धावगती आहे. 3 षटकाकडे 36 ला 2 टीम आबा स्मृती 11. पुढच्या वेळेला थोडी चांगले पाडेपाट करा कारण खूप छोटी मुले आहेत विठ्ठलवाडी गावामध्ये आणि क्रिकेटमध्ये तुम्हाला पुढे जायचं असेल तर पाडेपाट पाहिजेत. अंतिम षटक घेऊन सज्ज होतील गोलंदाज सचिन. 12-12 12-24 आणि 12-40 नाही 12-36 अगदी मनोरंजन व्हायला पाहिजे. चेंडू सोडून दिला आहे अष्टांचा वेध घेता घेता चेंडू अगदी थोडासा कट झालाय. व्हाइट बॉल माणसाने चुका कराव्या पण एवढा देखील चुका करायच्या नाहीत की आपल्या शाळेतले शिक्षक येऊन धोपट धोपट धोपटतील. अगदी शिक्षकांचा मार प्रत्येकाने खायला पाहिजे आणि खायचाच त्याशिवाय तुम्हाला तुमच्या आयुष्याला चकक येत नाहीये. ऑन साईडला चेंडू वळवलाय एक धाव पूर्ण केली जाईल. दुहेरीचा प्रयत्न नाही होणार कारण बापू यांना स्ट्राईक हवी आहे. एक धावेने धावसंख्या एकने पुढे जात असताना धावसंख्या धावफलकावर 38 अद्याप या षटकातील चेंडू शेष असतील 5 टू गो. ऑन साईडला चेंडू हवेत केलाय अगदी ताकदीचा वापर काय क्षेत्ररक्षण करत असताना क्षेत्ररक्षक डीप स्क्वेअर लेगला टाळ्या व्हायला पाहिजेत. एक धाव पूर्ण केले दुहेरीचा प्रयत्न झालाय. क्षेत्ररक्षण चैतन्य जाधव अगदी चैतन्य जाधव यांचा क्षेत्ररक्षण आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या. आपल्या संघासाठी 2 धावा वाचवल्या त्या खेळाडूने. अंतिम सामन्यामध्ये तुम्हाला असे प्रयत्न करावे लागतात कारण वार्षिक परीक्षा असते ना त्यावेळेला जास्त अभ्यास करायचा असतो. हा तुमचा वार्षिक पेपर आहे. जर तुम्ही इथे पास झालात तर पहिल्या क्रमांकाचा मानकरी. पहिला क्रमांक पाहिजे असेल शाळेमध्ये पहिला क्रमांक मिळवायचा असेल तर अभ्यास करावा लागतो. तसं क्रिकेटच्या मैदानात तुम्हाला पहिला प्राईज मिळवायचा असेल तर मात्र मेहनत करावी लागेल प्रयत्न करावे लागतात कारण मराठीमध्ये म्हण आहे प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न वाळूचे कणरगडिता तेलही कळे. तुम्हाला कदाचित इंग्लिश मीडियमच्या मुलांना माहीत नसेल पण आम्हाला मराठी मीडियमच्या मुलांना लहानपणी शिकवल्या त्या म्हणी. आता प्रयत्न कोणता संघ करेल चला प्लीज थोडंसं स्पीडअप करा. अगदी दिमागदार स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली. सगळ्या छोट्या खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये एक रंगबेरंगी रंग भरलेत. कोणाला हिरवा कलर कोणाचा व्हाईट कलर कोणाचा भगवा कलर कोणाचा निळा कोणाचा हिरवा कोणाचा पिवळा कोणाचा जांभळा आणि या प्रत्येक खेळाडूच्या टी शर्टचा कलर वेगळा आहे. आज मात्र धुळीवंदनाचा दिवस आणि प्रत्येकाने या धुळीवंदनाचा आनंद घेतलाय. क्रिकेटच्या मैदानामध्ये जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले ते देखील आनंद घेत आहेत. पदरलेचा वापर करत असताना शरीरापासून दूर टाकलाय चेंडू. पंच कुमार अमर कदम यांचा इशारा व्हाईट बॉल. अगदी विनोद भगत सर आहे त्यांच्या साथीला अपील केली जाते आणि पंच अपील उचलून धरतील का. अगदी अपीलमध्ये जरूर उत्साह होता परंतु इथे मात्र आत्मविश्वासाचा अभाव पाहायला मिळालाय. अगदी जर तुम्हाला हा सामना जिंकायचा असेल हा सामन्यामध्ये तुम्हाला आपली छाप सोडायची असेल तर मात्र तसा खेळ करावा लागेल. पंच व्हाईट बॉल अगदी पंचांनी दोन्ही हात जमिनीला समांतर केले म्हणजेच काय तर संध्याकाळच्या सत्रामध्ये पंचांना देखील कसरत करण्याची संधी दिली आहे. धावसंख्या धावफलकावर 41-2 अंतिम षटक गोलंदाज सचिन जाधव. सचिन जाधव यांचा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. बापू यांचा अगदी फटका योग्य होता परंतु चेंडूला अतिरिक्त उसळी प्राप्त झाली आहे. डॉट बॉल लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. अगदी अतिरिक्त अप्रतिम चेंडू हाताळले जात आहेत. या षटकामध्ये जरूर एक अतिरिक्त चेंडू आला परंतु त्यानंतर 2 निर्धाव चेंडू आले आहेत. डॉट बॉल अगदी प्रत्येक चेंडूवर वेगळी घडामोड पाहायला मिळते. प्रत्येक चेंडूवर या सामन्याचा रंग बदलला जातोय. बदलायचा वापर फ्लिक केलाय डीप स्क्वेअर लेग आहे तैनात त्याच्या डोक्यावरून चेंडू जाईल 1 बाउन्स ओवर द रोप. फलंदाज बापू यांच्या बॅटमधून विठ्ठलवाडी प्रीमियर लीगचा चौकार. अगदी या चौकाराने 4 धावा धावसंख्येमध्ये जोडल्या जातील. संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले 45 धावा धावफलकावर 45 रन्स ऑन बोर्ड. टीम आबा स्मृती 11. या षटकातील चेंडू शेष असतील 2. इथे मात्र यू मिस आय विल डेफिनेटली हिट काढले बापू यांची काठी. फलंदाजाची होते दांडी गुल.
मधली एसटी वाकवली आहे. अगदी बापू यांच्यावर फलंदाज, बापू यांच्यावर गोलंदाज मात्र हवी ठरलाय, परंतु बापू यांनी या सामन्यात देखील अगदी काय अप्रतिम खेळ केलाय. बापू यांनी या सामन्यामध्ये ज्या प्रकारे खेळी केली आहे वाकण्याजोगी राहिले. संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले 45, 45 रन्स ऑन बोर्ड. आणि बापू यांनी या सामन्यामध्ये खेळी केली आहे, अर्थात 24 धावांची खेळी केली आहे बापू यांनी. आणि जर त्यांची बापू यांची फलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या बापू यांच्यासाठी, कारण वय वर्ष जर पाहिलं तर एक लिजेंड क्रिकेटर, मास्टर क्रिकेटर, परंतु वयाची बंधनं नसतात. इंग्रजीमध्ये म्हटलं जातं एज इज अ जस्ट ऑफ नंबर, वय हा फक्त आकडा आहे. आणि ते मात्र बापू यांनी आज सिद्ध केलंय. आणि बापू यांनी अप्रतिम खेळ केलाय. लक्ष समोर असेल अंतिम सामना जिंकण्यासाठी. टीम विठ्ठलाई कृपा 11, 24 चेंडू 46 धावा, 46 रन्स टू विन. टीम विठ्ठलाई कृपा 11 इन 4 ओव्हर्स. सेहेचाळीस धावांचं लक्ष टीम विठ्ठलाई कृपा 11, 24 चेंडू 46 धावा. 45 धावा नोंद केल्यात टीम आभा स्मृती 11, परंतु या 46 धावा जर तुम्हाला रोखायच्या असतील ना तर शिवा जाधव बॉस यांची विकेट महत्वाची आहे. परंतु जर शिवा जाधव बॉस उभे राहिले तर हा सामना 3 षटका देखील संपू शकतो, कारण त्यांच्याकडे मोठी क्षमता आहे, कमालीचे फटके आहेत. प्रत्येक चेंडूवर त्यांच्याकडे वेगळा फटका आहे. परंतु काल जर पाहिलं तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये होळीचा उत्सव साजरा केला, होळी दहन केलं आणि आज धुळीवंदन साजरं केलं. धुळीवंदनाचा दिवस प्रत्येकाने रंग उधळले आहेत, परंतु तुमच्या कोणाच्या चेहऱ्यावर रंग नाही आहे. अगदी तुम्ही धुळीवंदन साजरं केलेलं दिसत नाही आहे, परंतु दुकानात जा आणि अगदी कलर खरेदी करा आणि रंग घेऊन या. ज्या प्रकारे धुळीवंदन साजरं केलं जातं, लहानपणी आम्ही खूप रंगच उधळलेले आहेत. अगदी तुम्ही असं करू नका, एकमेकांच्या डोक्यावर अंडी फोडायची नसतात, परंतु धुळीवंदनच्या दिवशी फोडतात अगदी. परंतु सुक्या कलरने खेळा, अगदी पाण्याने भिजवा, एन्जॉय करा, एक दिवस तुम्हाला आनंद घेता आला पाहिजे. सेहेचाळीस धावांचं लक्ष. अगदी काल होळी साजरी झाली. सत्याचा असत्यावर विजय मिळवणं म्हणजे होळी. सर्व रंगाची एकत्र मिश्रण म्हणजे होळी. थंडीला रामराम करण्याचा दिवस म्हणजे होळी. जीवनामध्ये उत्साह निर्माण करण्याचा दिवस म्हणजे होळी. नैराश्याची अगदी मोळी बांधण्याचा दिवस म्हणजे होळी. प्रेमाचा शांतीचा संदेश देणारा दिवस म्हणजे होळी. राग लोभाचा दहन करणारा दिवस म्हणजे होळी. आणि पुरणपोळीचा आस्वाद घेण्याचा दिवस म्हणजे होळी. आणि आज पाहतोय अंतिम लढत विठ्ठलवाडे प्रीमियर लीग 2024 दुसऱ्या डावाचा पहिला बॉल, पहिला चेंडू इन टू द स्लॉट अँड चेंडू साईला सीमा रेषा पार. फलंदाज बॉस यांच्या बॅट मधून येतोय एक कमालीचा फटका. विठ्ठलवाडे प्रीमियर लीगचा षटकार. अगदी पहिल्या चेंडूवर मनसुबा स्पष्ट केलाय शिवा जाधव बॉस यांनी. मात्र सांगितलंय अगदी मी देखील हार मानणार नाहीये, कारण हा सामना मला जिंकायचा आहे, हे पहिली पर्व मला जिंकायचं आहे, हा पहिला करंडक मला जिंकायचा आहे सांगत असताना शिवा जाधव बॉस सचिन यांच्यावर केले आक्रमण. काय सामना, अगदी ज्या प्रकारची लढत पाहायला मिळेल, प्रत्येक मान्यवराचा प्रत्येक ज्या ज्या घटकाने या स्पर्धेला
प्रायोजित्व केले स्पॉन्सर केले त्या सर्वांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. अगदी विठ्ठलवाडी ग्रामस्थ असतील त्यांचं मनपूर्वक आभार, संघर्ष ग्रुप विठ्ठलवाडी त्यांचं मनपूर्वक आभार, शिवा जाधव बॉस त्यांचं मनपूर्वक आभार. फ्लिक करण्याचा प्रयत्न, अगदी बुंद्यात टाकलाय चेंडू, एक धाव प्राप्त होईल. विठ्ठलवाडी ग्रामस्थ मंडळांचा आभार, अगदी ओमसाई एमटीसीचा आभार, किरण पांडुरंग मस्कर सरांचा आभार, आमच्या आवाजाची काळजी घेतली डीजे अद्वैत त्यांचा देखील आभार, आणि आभार व्यक्त करायला पाहिजेत त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. चेंडू आलोच खेळलाय, फटका फसलाय, जेलची संधी असेल. हे प्रभू, हे हरी राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, हे काय झालं? हा जेल नाही सोडलाय, हा मॅच सोडलीय, हा पहिला करंडक सोडलाय मी तर म्हणेन. अगदी या शत्रक्षकाने काय केलंय, आता संघ मालक देखील म्हणत असतील मोये मोये, जेल सोडलाय. स्वतः संघ मालक आहे तर ठीक आहे, असू द्या, मग काय आता रात्र आता बोलायचंय स्वतःलाच, मोये मोये झालाय, बॉस यांचा जेल सोडलाय. ऑन साईडला फटका हवेत केलाय शत्रक्षक, अगदी वेगाने चेंडूवर जातील, एक धाव पूर्ण केली जाईल, एका धावीवर समाधान मानतील. आता मात्र ज्या फलंदाजा तुम्ही जेल सोडलाय ना, तो मात्र तुम्हाला आता एकतर या करंडकापासून दूर घेऊन जाईल एवढं मात्र निश्चित, कारण संस्कृत इंग्रजीमध्ये म्हटलं जातं फॉर्च्युन फेवर्स द ब्रेव, नशीब हे नेहमी शूरांना साथ देतं, नशिबाने साथ दिली आहे बॉस यांना. आता मात्र काय घडेल, एक जेल सोडल्यानंतर दुसऱ्या जेलची संधी असेल, हा जेल पकडला जाईल का, चेंडू हवेत, काय घडलंय, अगदी काय घडलंय आज, आज मात्र सगळे देखील खुश झाले असेल, जेल कोणाचे सोडल्यात बॉस यांचं, सलगच्या दोन चेंडूवर दोन जेल सोडल्यात, म्हणजेच काय तर सामना आता पूर्णपणे टीम विठ्ठल एक रुपया इलेव्हनच्या बाजूने गेलाय. मी तर म्हणेन संध्याकाळच्या सत्रामध्ये चहा बरोबर बॉस यांनी नशिबाची गोळी खाल्ली आहे का, हे देखील पाहिजे. अगदी नशीब त्यांच्या बाजूला आहे, टीम विठ्ठल एक रुपया इलेव्हनच्या बाजूला आहे. कौतुक करेन मी गोलंदाज सचिन यांचं, काय गोलंदाजी केली आहे, अप्रतिम गोलंदाजी. ऑन साईडला फटका हवेत केलाय चेंडू, अगदी जाईल लॉंग लेग क्षेत्रामध्ये, एक धाव या सिंगलने संघाची धावसंख्या धाव फलकावर जाऊन पोहोचली आहे 11. अगदी बॉस यांना मिळालेलं जीवनदान कोणाच्या पत्त्यावर पडेल, 18 चेंडू 35 धावा. कारण क्रिकेटमध्ये कधी कधी तुम्ही एक झेल सोडताना तो तुम्हाला स्पर्धेबाहेर घेऊन जातो. 1999 विश्वचषक हर्षल गिब्स यांनी सेमीफायनलच्या लढतीमध्ये स्टीव वॉ यांचा झेल सोडला, त्यानंतर मात्र स्टीव वॉ यांनी तो सामना देखील जिंकला आणि वर्ल्ड कप देखील जिंकला. बॉस यांचा झेल सोडलाय, विठ्ठलवाडी प्रीमियर लीगची पहिली ट्रॉफी सोडली आहे का, याचं उत्तर आपल्याला 18 चेंडू मध्ये मिळेल. 18 चेंडू 35 समीकरण. षटक क्रमांक 2 साठी गोलंदाजी मार्क वर आलेत दादासू, बॉस असतील स्ट्राईक वर. आता मात्र बॉस यांची बॅट कशा प्रकारे कामगिरी करेल ते देखील पाहिजे. दादासू जाधव सज्ज होत असताना गोलंदाजी मार्क वर, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटची आतली कडा अगदी बॉस यांनी थांबवलाय. बॉस यांना माहित आहे मी जर उभा राहिलो तर हा सामना मी अगदी अलगदपणे काढून जाईल. एखादा पॉकेट मार जसं पॉकेट मारतो ना ट्रेनमध्ये, तसा बॉस सामना अलगद घेऊन जाईल, कारण बॉस यांच्याकडे क्षमता आहे. कमालीचे फटके आहेत, मोठे फटके खेळायसाठी जाणला जातो. आणि या सामन्याचं समीकरण 17 चेंडू 35 धावा, पंचांचा इशारा नो चेंडू. अगदी पहा, ही आहे पंचांची नजर, कौतुक व्हायला पाहिजे पंच कुमार अमर कदम आणि विनोद भगत सरांसाठी. अगदी पंचांची कामगिरी आवडली असेल तर पंचांसाठी एकदा जोरदार टाळ्या. अगदी पहा पंचांची नजर पहा, अगदी चाणाक्ष आहेत, जरूर त्यांनी धुळीवंदन साजरं केलंय, जरूर त्यांनी आज रंग उधळलेत, परंतु आपली कामगिरी पार पाडतायत. अगदी डोळ्यात तेल घालून त्यांचं लक्ष आहे. फ्री हिटचा चेंडू, उघडा डोळे पहा नीट, पुढील चेंडू फ्री हिट. बॉस यांच्यासाठी सुवर्ण संधी असेल. आता मात्र बॉस यांचे दोन्ही हात तुपामध्ये असतील, फक्त तूप घ्यायचंय आणि खायचंय. फ्रेडचा चेंडू, फ्रेडचा चेंडू, चेंडू हवेत खेळलाय, यावेळेला मात्र कोणतंही नुकसान नसेल. फ्रेडचा चेंडू आहे, तिसरा जेल सोडलाय बॉस यांचा, एकदा पूर्ण केलाय. दुहेरीचा प्रयत्न होईल का, आणि होय दुहेरीचा प्रयत्न झालाय, तीन जेल सोडलेत, परंतु हा फ्रेडचा चेंडू होता त्यामुळे काही जास्त काही नुकसान होणार नाहीये. कारण फ्रीटच्या चेंडूवर तुम्हाला मात्र अशा संधी प्राप्त होत नाहीत. विजय हा शौर्याचा अलंकार आहे, त्यासाठी तुम्हाला कठोर मेहनत घ्यावी लागेल, तुम्हाला शौर्य दाखवावं लागेल. विजय प्राप्त करायचा असेल तर अतोनात कष्ट घ्यावे लागतात. दादासू जाधव शॉट ऑन पुल,
चेंडू होईल डीप स्क्वेअर लेग सीमा रेषा पार गुल बॉस यांच्या बॅट मधून येतोय बॉस ब्रँडेड षटकार या षटकाराने संघाची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचली 20 16 चेंडू 26 धावा हा पहा रिप्ले तुमच्या समोर अगदी शॉर्ट आर्म पुल बॉस यांचे तुम्ही तीन तीन जे सोडणार तर तुम्हाला थोडी ते अगदी सोडणार आहेत कारण की बॉस यांचा पॅटर्न वेगळा आहे शॉर्ट आर्म पुल सलगचा दुसरा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न चेंडू जाईल डीप स्क्वेअर लेग सीमा रेषा पार बॉस यांच्या बॅट मधून येतो एक नेत्र दीपक षटकार बॉस यांचा पॅटर्न वेगळा आहे बॉस मात्र आपल्या फलंदाजीच्या माध्यमातून सांगतायत आपला पॅटर्न वेगळा आहे आपण मारत नाही आपण फक्त ठोकतो ते देखील षटकार दोन षटकार आलेत तुम्ही बॉस यांचे तीन जेल सोडलेत त्याचा तुम्हाला काहीतरी प्रतिसाद भेटेलच ना प्रसाद तर द्यायला पाहिजे सत्यनारायणचा जसा मिळतो तसा सलगचा तिसरा येईल का या स्पर्धेतील सगळ्यात लांब लचक ठोकलेला सलगचा तिसरा षटकार बॉस यांच्या बॅट मधून बॉस ट्रेडमार्क फटका इट्स अ फॅन्टॅस्टिक स्ट्रोक षटकार तीन जेल सोडले आणि सलगचे तीन षटकार आलेत म्हणजेच काय तर धावसा धावफलकावर जाऊन पोहोचल्यात 32-14 चेंडूत 14 धावा रनबॉल इक्वेशन पहा बॉस यांचा तुम्ही जेल नव्हता सोडला मी देखील काय उल्लेख केला की तुम्ही हा करंडक सोडलाय पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक सोडलंय अगदी या संघ मालकांना देखील झोप लागणार नाहीये कारण त्यांनी पहिला जेल सोडला नंतर दुसरा जेल सोडला फ्रेडचा चेंडूवर जेल सोडला 14 चेंडू 14 धावा 14 चेंडू 14 धावांचं समीकरण बॉस आहेत स्ट्राईकवर चौथा येईल का बॉस यांच्या बॅट मधून स्टेट डाऊन द ग्राउंड फटका सजवलाय कॅच इज द कॉल चौथा झेल देखील जमिनीला दान केलाय अगदी काय घडलंय मी तर म्हणेन की हा सामना तुम्ही देऊन टाका सर विठ्ठल एक रुपया इलेव्हनला कशाला एवढी मेहनत घ्यायची दुसरा क्रमांक आपल्याला मिळेलच अगदी चार झेल सोडलेत आणि काय घडलंय अगदी आज मी तर म्हणेन बॉस यांनी चार बरोबर एक नाही तर चार चार नशिबाच्या गोळ्या खाल्ल्यात ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न चेंडू काहीसा खाली राहिलाय डॉट बॉल एक धाव अगदी घोषांकित स्वरूपात प्राप्त होईल या सिंगलने संघाची धावसंख्या धाव फलकावर जाऊन पोहोचली 35-12 चेंडू विजयासाठी धावांची गरज असेल 11-12 चेंडू 11 धावा परंतु काय सामना रंगला अगदी हे छोटे छोटे खेळाडू देखील बोलत असतील एक सोडला ठीक आहे दोन सोडला ठीक आहे तीन सोडला ते पण ठीक आहे तुम्ही एका सामन्यामध्ये चार चार झेल सोडताय आणि ते देखील एका खेळाडूचं आणि ते देखील कोणाचे बॉसचे मग तुम्हाला ते बोलणार का की पहिल्या क्रमांकाचा करंड घेऊन जा असं नाही होत ना आणि तेच अगदी पाहायला मिळेल परंतु अजून देखील सामना संपलेला नाहीये 12 चेंडू 11 धावा म्हणजे सामना फिरू शकतो कारण क्रिकेटमध्ये जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतंही भाकीत वळता होऊ शकत नाही 12 चेंडू 11 धावा सामना जर फिरवायचा असेल तर मात्र तुम्हाला चमत्कार करावा लागेल कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही जर तुम्ही चमत्कार कराल तर तुम्हाला लोक नमस्कार करतील आणि जर तुम्ही पराक्रम कराल तर तुमच्या नावाचे पोवाडे गायले जातील कोण करेल चमत्कार कोण कोणाला करेल नमस्कार गोलंदाज सज्ज होत असताना संतोषांचा पहिला चेंडू ऑन साईडला अगदी फ्लिक केला एक धाव पूर्ण केली जाईल या सिंगलने संघाची धावसंख्या एकने पुढे जात असताना 11 चेंडू 10 धावा 11 चेंडू 10 धावा अगदी या स्पर्धेने सर्व प्रेक्षकांची मन जिंकलेत ही स्पर्धेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय 10 धावांची गरज असताना हाफ वॉली चेंडू जाईल सीमारेषा पार फलंदाज सचिन जाधव यांच्या बॅट मधून येतोय विठ्ठलवाडे प्रीमियर लीगचा धमाका षटकार आणि स्वतः संघ मालक आहेत आणि संघ मालक मात्र आज खेळपट्टीवर त्यांचा डान्स पाहायला मिळेल अगदी ओम साई एमटीसी देखील सज्ज आहे सर्व प्रेक्षक देखील सज्ज आहेत काय क्रिकेटची स्पर्धा पाहायला मिळेल अफलातून ऑन साईडला स्लॉट मध्ये होता इन टू द स्लॉट अँड इट्स आउट ऑफ द प्लॉट विजयी षटकार येतोय फलंदाज सचिन जाधव स्वतः संघ मालक यांच्या माध्यमातून विठ्ठलवाडी प्रीमियर लीग पहिल्या पर्वाचा मानकरी ठरतोय अर्थातच विठ्ठलाई कृपा 11 स्वतः संघ मालक सचिन जाधव खेळपट्टीवर आणि शिवा जाधव बॉस वन साइड हिरो ऑफ पाटण तालुका टेनिस क्रिकेट शिवा जाधव बॉस यांच्या तुम्ही चार चार झेल सोडणार तर तुम्हाला थोडी करंडक देणार आहेत तुम्हाला मात्र अगदी दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागेल अगदी ज्या प्रकारे फलंदाजी केल्या आणि पहा ही क्षणचित्र टिपली जात आहेत ओमसाई एमटीसीच्या माध्यमातून आपल्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय
अगदी ज्या प्रकारे या स्पर्धेचं आयोजन केलंय, ज्या प्रकारे या स्पर्धेचं नियोजन केलंय, कारण मेहनत केली आहे या संघाने, विठ्ठलाई कृपा इलेवन संघाने, अगदी त्यामुळेच पहिल्या पर्वाचा मानकरी ठरतोय अगदी या स्पर्धेमध्ये विठ्ठलाई कृपा इलेवन संघ. मनपूर्वक अभिनंदन. ओम साई एमटीसीच्या स्क्रीनवर आपण पाहतोय अगदी या संघाचा जल्लोष. काय स्पर्धा रंगली आहे, काय सामना पाहायला मिळाला, अगदी ज्या प्रकारचं नियोजन, ज्या प्रकारचं आयोजन आणि ज्या